कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वतीन सगळे वीक्षकांक रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा। खबर सांगता हरीश नाईक। आज भारतीय जनता पक्ष ग्रामीण मंडळाच्या वतीन रामनवमी निमित्तानं पक्षाच्या कार्यालयात श्रीरामाची पूजा करणं उत्सव साजरा केलो। तसेच श्रीरामाविषयी भजन आणि घोषणा झाली। जय श्रीराम, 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 जय श्रीराम। काँग्रेस नेता गोपाळकृष्ण नायक हेंचेर खुनाचो प्रयत्न। कारवार। काँग्रेस नेता गोपाळकृष्ण नायक हेंचेर खुनाचो प्रयत्न करची घटना घडली। 4 आरोपीक पोलिसांनी ताब्यात घेतले। या 4 आरोपीक माजाळी चेकपोस्टा लागीं पोलिसांनी ताब्यात घेतले। एकूण 6 आरोपींपैकी 4 जण ताब्यात। अंकोला शहरात येऊन गोपाळकृष्ण नायक हेमगेलो खुनाचो प्रयत्न केलो। गोपाळकृष्ण नायक हेमी गृहमंत्री जी परमेश्वर हेमगेले लागींचे आशिल्ले। गोपाळकृष्ण नायक हेमगेल्या खुनासाठी सुपारी दिल्ल्याचो संशय व्यक्त जाती आसा। हे आरोपी गोवा नोंदणीच्या गाडींतल्यान आयिल्ले। बिहारांतल्या व्यक्तीचे संशय व्यक्त जाती असून सुपारी दिवन खुनाचो प्रयत्न करची शक्यता व्यक्त जाती आसा। आरोपीक गोव्याक पळून वयत आसतना पोलिसांनी ताब्यात घेतले। कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले एक गुड न्यूज आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा। अगदी सुंदर एसी हॉल लग्न मूंज साखरपुडो वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा। दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल। बासरी वाजते भीक मागताना एक विदेशी महिला। कारवार। गोकर्णात पर्यटक विजा घेऊन आमगेल्या देशात आयिल्ली एक विदेशी महिला रस्त्याच्या कडेक बसून भीक मागताना दिसून येता। जपान देशाची नागरिक आशिल्ली ही महिला स्वताचो परिचय झको म्हण करून दिताना दिसता। ही रोज महागणपती मंदिरासमोरच्या इंद्रेश्वर देवळा लागीं बसता। तिचे मुखार ताटात श्रीकृष्णाची मूर्ती दवरिल्ली असून लोक त्या ताटात पैसे दवरून वयतात। गाणी म्हणते बस रेल्वेमध्ये भीक मागची आम्ही पळयलात। पण पर्यटन स्थळाचेर एक विदेशी महिला बासरी वाजयते रस्त्याच्या कडेक बसून पैसे घेतले आशिल्ल्याचे दृश्य सगळ्याले लक्ष वेधून घेता। भीक मागच्याक सरकारान बंदी घातली आसतना सुद्धा ही विदेशी महिला हिंगा भीक मागती असताना कसलीच कारवाई जाते ना असे लोक विचारतात।
तुमगेले स्वप्न असा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी. 20 वर्षापेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ऍडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बारटेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. आज मल्लापूर ग्रामपंचायत क्षेत्रात कळगावाडा हिंगा श्री केरगा देवीच्या जत्रो महोत्सवाक भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी सहभाग घेऊन श्री देवीक हूट अर्पण करून पूजा केली आणि देवीचे दर्शन घेऊन प्रार्थना केली. यावेळार ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी, महाशक्ती केंद्र अध्यक्ष राजेश गावकर, युवा मोर्चा प्रधान कार्यदर्शी विकेश बांदेकर, प्रमुख दत्ताराम बांदेकर, सुभाष बांदेकर, कृष्णा नाईक तसेच ग्रामस्थ हजर आशिल्ले. तसेच कारवार तालुक्याच्या गांधीनगर हिंगा श्री चौडेश्वरी देवीच्या वार्षिक उत्सवानिमित्तान श्रीमती रुपाली नाईक यांनी देवीक हूट अर्पण करून पूजा केली. यावेळार मंदिर समितीच्या वतीन तिगेलो सन्मान केलो. यावेळार कारवार नगरपालिकेचे माजी अध्यक्ष रविराज अंकोलेकर तसेच युवा नेता परबत नाईक हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.